वाटे मजला पक्षी फावे, स्वच्छंद आकाशी उडावे, नको चिंता व्यर्थ कशाची, आनंदे नभाशी भिडावे, आनंदे नभाशी भिडावे। खरच मी पक्षी झाले तर मला आभाळ ठेवणे होईल, घराबाहेर खेळायला आई बाबा अडवतात, पण मी पक्षी झाले तर स्वच्छंद बाहेर भटकेन, मला खूप मज्जा येईल, माझं घर अर्थात माझे सुंदर घरटे मी स्वतःला मला हवे तसे झाडावर बांधेन। सकाळ होतात मी माझ्या मंजूळ आवाजाने सारे शिवार जागे करेन, मोकळ्या आकाशात मी मोकळा श्वास घेईन, सर्व पक्ष्यांशी मी मैत्री करेन, मी पक्ष्यांना एकीचे महत्त्व सांगेन, मी इतर पक्ष्यांसोबत दूर दूरचे देश पाहून घेईन। तिकीट न काढता गर्दीत न जाता मी गावाला जाईन, मला प्रदूषणाचा त्रास सोसावा लागणार नाही, डोंगर दऱ्यातून मला हवेत तेवढे भटकता येईल, मी इतर पक्ष्यांशी उडण्याची स्पर्धा लावून विमानांपेक्षाही जलद प्रवास करेन, मला जगातील सर्व महत्त्वाच्या आणि सुंदर स्थळांना भेटी देता येतील, मी दमले की झाडावर बसेन आणि मला आवडतील तशी ताजी गोड फळे मी मनसोक्त खाईन, निसर्गाच्या झऱ्यातील मी गोड पाणी पिईन, हिरव्या हिरव्या गवतावर मी मस्त लोळेन, एकूण काय सगळा आनंदी आनंद, स्वातंत्र्य, निसर्गातील फुलाफळांचे सौंदर्य मी डोळे भरून पाहीन, झाडाच्या उंच फांदीवर बसून मी मस्त झोके घेईन, मी माझ्या भारत देशाचे सौंदर्य पाहीन, ढग पाऊस वारा यांच्याशी मला खेळता येईल, मी निसर्गातील बदलांचा संकटांचा सामना करून आनंदी जीवन जगेन। अशा प्रकारे मी पक्षी झाले तर पक्ष्यांच्या जीवनातील अनेक प्रसंग मी स्वतः उपभोगेन, पक्षी होण्याचा अनुभव मी स्वतः घेईन।